श्री स्वामी समर्थ. वेलकम बॅक टू माय चॅनल pratibhafashionstudio. आपण आज बघणार आहोत सोप्या पद्धतीने फॉल कसा लावायचा. तर पहिले येण्याआधी 2 हाताच्या पंजे इतकं आपलं साडीचं माप सोडून द्यायचं आणि तिथून येणं आपण हा असा फॉल सीधा ठेवून साडी उलटी पाहिजे आणि फॉल हा सीधा पाहिजे. तर हे बघा, साडीवर साधा फॉल ठेवलेला आहे आणि साडीच्या काठाची बरोबर काठावरच टिकायला पाहिजे. म्हणजे दाबायचं म्हटल्यानंतर तो काठ असला पाहिजे. त्यामुळे बरोबर काठावरच व्यवस्थित टीप बसते.